काल विठ्ठल स्वप्नात आला होता. ये की ग, लय गळ घालत होता. म्हणाला, एकदा भेट की ग माई. उभ्या उभ्या इथे माझा वेळ जात नाही. तडक निघाले मी पंढरपुरी. वाट पाहत होता माझा श्रीहरी. पण आधी भेटली चंद्रभागा. म्हणे सोड इथेच सगळा तुझा त्रागा. घामाने तुझ्या भर माझी ओटी आणि दुःख इथंच ठेव माझ्यासाठी. पुन्हा कधी व्हायची तुझी वारी. पहा डोळे भरून पंढरी. पाऊले आली मंदिरात. विठू दिसला नाही आता. रांगेतच भेटला कोणी एक म्हातारा. त्याने एका श्वासातच ऐकवला मला पांडुरंग सारा. म्हणाला, जेव्हा भेटशी पांडुरंगा ठेव दूर मनीचा तंगा. नमन नको म्हणे विठाई, घट्ट मिठीची वाट तो पाही. विठू राहत नाही गाभारी, तो माणूस शोधतोय दारोदारी. मंदिरात नाही करमायचं त्याला, म्हणून येडा विठ्ठल वारकरी झाला. ऐकून हे मी जरा पुढे गेले बाई. बघते तर पाठीशी खमकी रखुमाई. म्हटलं, बाई पाठीशी का ग उभी, तो फसवून गेला की काय तुला बी. ऐकून रखुमाई खुदकन हसली. मैत्रिणीसारखी सोबत गप्पाच मारत बसली. म्हणाली, जाऊन जाऊन जाणार कुठे स्वारी, असेल इथेच फुगड्या घालत कुठेतरी. प्रेमाचा त्याला मोठा छंद, शोधत फिरतोय तिथं वारीत आनंद. कुणाच्या डोळी आसव दिसली की पावलं त्याची तिथेच वळली. कुणी विठ्ठला म्हणून हाक मारली की स्वारी आमची तिथेच थांबली. त्याला शोधण्याचा माझ्याच डोक्याला होत होता. आठवण आली की मी पण देते तुझ्यासारखीच हाक. मी म्हणाले, कमाल आहे बाई तुझी, पण मी आता जाते. पण ती म्हणाली, थांब जरा, तुला आधी कुंकू लावते. ऐकूनच त्याला मी बाई गहिवरले. पण तुला भेटायचे विठ्ठला राहूनच गेले. एवढ्यात कोणीतरी खांद्यावर हात ठेवला. म्हणाला, एवढ्या वेळ तुझ्या संग कोण मग चालला. तू पिंजून काढलास माझ्या मंदिराचा गाभा, पण मी तर इथंच होतो तुझ्या पाठीशी उभा. अट्टहास तुझा हा माझ्यासाठी, पण भेटलो की ग तुला चंद्रभागेच्या काठी, त्या म्हाताऱ्याच्या ओठी आणि माझ्या रखूच्या गाठी. डोळे भरले, शब्द हरवले, चरणी सारे माझे प्रश्नच विरघळले. तुळशीचा सुगंध मात्र कायम अंगावर राहिला. आणि मला माझा विठ्ठल गावला. आणि मला माझा विठ्ठल गावला.